नमस्कार. आज आपण भारतीय संविधानाची राज्यघटनेची प्रायमरी लेवलची माहिती बघणार आहोत, जिचा उपयोग परीक्षेमध्ये आपल्याला होणार आहे, पेपर 1 मध्ये आणि पेपर 2 मध्ये सुद्धा. तो भारतीय संविधान राज्यघटना अशा पद्धतीने ती कॉपी आहे, कॉन्स्टिट्यूशन ऑफ इंडिया. भारताचं संविधान जे आहे त्याचं प्रास्ताविक या पद्धतीने आहे. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा, राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतःप्रत अर्पण करत आहोत. तर आपलं जे संविधान सभा ज्या ज्या दिवशी झाली तो दिवस होता 26 नोव्हेंबर 1949. हे जे मी आत्ता वाचलेलं आहे याला भारताचे संविधानाची प्रास्ताविका म्हटलं जातं किंवा प्रास्ताविक सुद्धा म्हटलं जातं. आता त्याच्यामध्ये पुढे जी माहिती दिली ती आपण बघूया. आता भारतीय संविधानाची राज्यघटना निर्मिती प्रक्रिया कशा पद्धतीने झालेली आहे. भारतीय संविधान तयार करण्यासाठी घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, डॉक्टर बी आर आंबेडकरांना तसेच घटना समितीच्या असामान्य व्यक्तींना कोणकोणत्या दिव्यातून जावे लागले याची माहिती होणे गरजेचं आहे. आता याच्यामधलं हे वाक्य फार महत्वाचं आहे. संविधान सभेचे कार्य 2 वर्ष 11 महिने आणि 17 दिवस पर्यंत चालले. यातून भारतीय राज्यघटना ही विस्तृत अशा 12,000 पानांची तयार झाली. या कालावधीत संविधान सभेची 11 सत्रे व 165 बैठक्या संपन्न झाल्या. 22 नोव्हेंबर 1949 पर्यंत संविधानावर 63,96,79,729 रुपये खर्च झाला होता. संविधान निर्माण प्रक्रियेचे दर्शक दीर्घेतून सुमारे 53,000 दर्शकांनी अवलोकन केले होते. संविधानावर हस्ताक्षर करण्यास दिनांक 25 जानेवारी 1950 रोजी संविधानाच्या 3 प्रती सभेच्या पटलावर ठेवण्यात आल्या. एक इंग्रजी प्रत हस्तलिखित व चित्रकारांच्या कलाकृतींनी अलंकृत केलेली होती. एक इंग्रजी छापील प्रत होती, तसेच एक हिंदी हस्तलिखित प्रत होती. सभेच्या अध्यक्षांनी सदस्यांना विनंती केली की त्यांनी तिन्ही प्रतीवर सह्या कराव्यात. आता यामध्ये निर्मिती प्रक्रिया काय झाली बघा, कशी झाली. तर त्रिमंत्री योजना जी होती त्यानुसार 389 सभासदांची एक घटना समिती निर्माण झाली. या घटना समितीमध्ये पुढील 3 प्रकारचे प्रतिनिधी होते. ब्रिटिश प्रांताचे 292, मुख्य कमिशनच्या प्रांताचे 43, संस्थानिकांचे 93. जुलै 1946 मध्ये घटना समितीच्या सभासदांची निवडणूक झाली. 25 जुलै 1946 ला या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. एकूण 296 जागा होत्या. त्यापैकी काँग्रेस पक्षाला 212, मुस्लिम लीगला 73 व इतर पक्षांना 11 जागा मिळाल्या. संस्थांसाठी असल्या 93 जागांसाठी निवडणुका झाल्या नाहीत. त्यांचे मात्र प्रतिनिधी नियुक्त झाले. मुस्लिम लीगने मात्र घटना समितीवर त्या काळी बहिष्कार टाकला. आता घटना समितीवर कोण कोण होतं, तर पंडित जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल, डॉक्टर राधाकृष्णन, मौलाना आझाद, गोपाल स्वामी अय्यंगर, टी टी कृष्णाम्माचारी, के एक मुन्शी, पंडित गोविंद वल्लभ पंत, जे बी कृपलानी, बी जी खेर, सी राजगोपालचारी, बॅरिस्टर जयप्रकाश या व्यक्ती आल्या. घटना समितीत बहुसंख्य सदस्य हे काँग्रेस पक्षाचे होते.
तरी शेड्यूल कास्ट फेडरेशनचे नेते डॉक्टर बी आर आंबेडकर, मुस्लिम लीगचे नेते मोहम्मद सादुल्ला, हिंदू महासभेचे नेते श्यामाप्रसाद मुखर्जी, तसेच सरोजिनी नायडू, विजयालक्ष्मी पंडित, बेगर रसूल खोद, दुर्गाबाई देशमुख, हंसा मेहता, रेणुका रे या प्रथितयश महिला सदस्यांचा सभासदांचा घटना समितीत समावेश होता. लिखित व जगातील सर्वात मोठी राज्यघटना ही आहे. सुरुवातीला राज्यघटनेमध्ये 22 प्रकरणे, 395 कलमे व 8 परिशिष्टे होती. आज भारतीय राज्यघटनेमध्ये 24 प्रकरणे, 459 कलमे व 12 परिशिष्टे आहेत. आता याच्यामध्ये अपडेट थोडी माहिती आपण चेक करून घ्यायची ऑनलाईन. अजून काही त्यामध्ये कलम वाढली की परिशिष्ट वाढली ते चेक करून घ्यायचे. तर ह्या सगळ्या व्यक्तींचा, प्रमुख व्यक्तींचा याच्यामध्ये समावेश होता. आणि या तुम्हाला या ठिकाणी दिसतंय की भारतीय संविधानाच्या प्रती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राजेंद्र प्रसाद यांच्याकडे सुपूर्द करताना आपल्याला या चित्रामध्ये दिसत आहे. त्यानंतर पुढे आहे लोकशाही. आता लोकशाही म्हणजे काय असतं? तर लोकशासन म्हणजे लोकशाही. अब्राहम लिंकन यांनी केलेली लोकशाहीची व्याख्या फारच अर्थपूर्ण आहे. डेमोक्रेसी इज द गव्हर्नमेंट ऑफ द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल. डेमोक्रेसी इज द गव्हर्नमेंट ऑफ द पीपल बाय द पीपल फॉर द पीपल. म्हणजे लोकशाही म्हणजे लोकांनी, लोकांसाठी, लोकांकडून चालवलेले शासन. तर लोकांचे, लोकांनी चालवलेले, लोकांसाठी शासन असते. तर ग्रीक नगर राज्याला एक आधारभूत मानून लोकशाहीची गंगोत्री तयार झालेली आहे. लोकशाहीमध्ये 3 गोष्टी असतात. एक स्वातंत्र्य असतं, विकास असतं आणि संधी असतात. तर लोकशाही आणि स्वातंत्र्य हे पर्यायवाची शब्द आहेत. विकास म्हणजे स्वातंत्र्य अशा प्रकारचे विधान डॉक्टर अमर्त्य सेन यांनी केले आहे. डेव्हलपमेंट ॲज अ फ्रीडम या नावाचा ग्रंथ डॉक्टर अमर्त्य सेन यांनी लिहिलेला आहे. ज्यांना नोबेल पारितोषिक मिळाले ते सध्या अमेरिकेमध्ये आहे. मागे त्यांचं माझ्या मते निधन पण झालं, एकदा कन्फर्म करून घ्यावं लागेल. स्वातंत्र्य म्हणजे विकास आणि विकास म्हणजे स्वातंत्र्य असे सुद्धा म्हणता येईल. स्वातंत्र्य व समान संधी हा लोकशाहीचा श्वास असतो. लोकशाहीमध्ये लोक भयमुक्त, भूकमुक्त, आरोग्यमुक्त, ज्ञानमुक्त असतात आणि असले पाहिजेत. शिक्षण, आता ज्ञानमुक्त नाही म्हणता येणार तिथे, इथे 2 शब्द चुकलेले आहेत. म्हणजे भयमुक्त, हा ठीक आहे, बरोबर बरोबर आहेत. शिक्षण हे लोकांना ऊर्जा पुरविते. लोक हे लोकशाहीला ऊर्जा पुरवितात. लोकशाहीला चैतन्य प्राप्त होते ते सुज्ञ आणि विवेकी लोकांपासून. आता साधारणपणे न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता म्हणजे काय ते आपण आता बघणार आहोत. कोणी वाचन करतं याचं छानपैकी? वाचन करतं कोणी? नुसतं वाचलं तरी चालणार आहे. मी करू सर. हा वाचा. न्याय. भारतीय लोकशाहीचा पहिला स्तंभ न्याय आहे. भारतीय संविधानात न्याय आणि सामाजिक न्याय या दोन्हींचा आविष्कार झालेला आहे. अनुसूचित जाती व जमातींना आरक्षण देण्यात आले आहे. सामाजिक न्यायाची कल्पना भारतात सर्वप्रथम गौतम बुद्धांनी मांडली. समता प्रस्थापित करणे ते पहिलं भारतीय. सामाजिक न्याय हा आपल्या संविधानात प्रचुर प्रमाणात प्रतिबिंबित झाला आहे. स्वातंत्र्य. स्वातंत्र्य हा भारतीय लोकशाहीचा दुसरा स्तंभ आहे. स्वातंत्र्य हा भारतीय लोकशाहीचा दुसरा स्तंभ आहे. स्वातंत्र्य हा तर लोकशाहीचा प्राणवायू असतो. आपल्या राज्यघटनेने नागरिकांना विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासनेचे स्वातंत्र्य दिले आहे. घटनेतील मूलभूत अधिकार ही स्वातंत्र्याची विविध रूपे आहेत. घटनेतील 19वे कलम या दृष्टीने अतिशय महत्वाचे आहे. स्वातंत्र्य हे खरे तर लोकशाहीचे रूपक आहे.
समता, भारतीय लोकशाहीचा तिसरा स्तंभ म्हणजे समता. लोकशाहीचा आत्मा म्हणजे समता. समतेमुळे समाजात व राज्यात संतुलन निर्माण होते. समता व न्याय या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. सगळ्यांना समान संधी, समान दर्जा, समान वागणूक देणे म्हणजे न्याय. सगळेच नागरिक कायद्यासमोर समान असतात. समतेच्या मार्गात जात, धर्म, वंश, पंथ, वर्ण, लिंग इत्यादी भेद करता कामा नये. बंधुभाव, भारतीय लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणजे बंधुभाव. इतरांविषयीच्या आपुलकीतून, जिव्हाळ्यातून बंधुत्वाची भावना निर्माण होते. बंधुभाव हा कायद्याने निर्माण करता येत नाही. बंधुभाव हा सक्तीने लादता येत नाही. बंधुभाव हा माणसाच्या संवेदनशीलतेतून निर्माण होतो. संवेदनशीलतेतून मंत्र भाव निर्माण होतो. बंधुभाव ही एक भावना, इमोशन आहे. नागरिकांचा भावनांक, इमोशनल क्वॉटंट वाढला तर बंधुभावाची पातळी निश्चितच वाढेल. नागरिकांचा बुद्ध्यांक, IQ तसेच भावनांक, EQ शिक्षणाच्या माध्यमातून वाढविता येतो. समत्वाला ममत्वाची जोड हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हटले आहे, इफ डेमोक्रेसी डाईज इट विल बी आवर डूम. लोकशाही संपली की सामान्य लोकांचे जीवन उद्ध्वस्त होईल. लोकशाहीचा मृत्यू म्हणजे सामान्य लोकांचा मृत्यू. न्याय, न्याय म्हणजे सामाजिक, आर्थिक, राजनैतिक, नागरिकांत, जात, धर्म व लिंग यावरून भेदभाव नाही. स्वातंत्र्य म्हणजे विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा आणि उपासना यांचे समता म्हणजे दर्जा व संधी. या बाबतीत कायद्यासमोर सर्व नागरिक समान असतात. बंधुता, बंधुता म्हणजे व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता राखणारी. सार्वभौम, भारत हा कोणत्याही देशावर अवलंबून नाही किंवा इतर देशांची वसाहत नाही, तर एक स्वतंत्र राष्ट्र आहे असे सार्वभौम या शब्दातून सूचित होते. सार्वभौम राष्ट्र असल्याने भारत दुसऱ्या देशाचे क्षेत्र अधिग्रहित करू शकतो किंवा आपले क्षेत्र दुसऱ्या देशाला देऊ शकतो. भारताच्या संयुक्त राष्ट्रसंघाच्या सदस्यत्वामुळे ही भारताच्या सार्वभौमत्वावर कोणत्याही मर्यादा येत नाही. समाजवादी, लोकशाही समाजवादी प्रणालीमध्ये मिश्र अर्थव्यवस्था असते आणि सार्वजनिक क्षेत्र व खाजगी क्षेत्र यांचे सहअस्तित्व असते. सर्वोच्च न्यायालयाने म्हटल्याप्रमाणे लोकशाही समाजवादी प्रणाली दारिद्र्य, अज्ञान, अनारोग्य आणि संधीतील असमानता दूर करते. विशेष म्हणजे भारताची समाजवादी प्रणाली ही सर्व उत्पादन साधनांचे व वितरण व्यवस्थेचे राष्ट्रीयकरण करणारी व खाजगी मालमत्ता रद्द करणारी साम्यवादी समाजवादी प्रणाली किंवा राष्ट्रीय समाजवादी प्रणाली नसून लोकशाही समाजवादी प्रणाली आहे. प्रजासत्ताक, प्रजासत्ताक या संज्ञेत सर्व अधिकार जनतेकडे आहे. त्यामुळे सर्व सार्वजनिक पदे कोणताही भेदभाव न करता सर्व नागरिकांसाठी खुली आहे. प्रजासत्ताक पद्धतीमध्ये राष्ट्रप्रमुख हा नेहमी 5 वर्षांनी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या निवडला जातो. न्याय, न्याय या संज्ञेत 3 प्रकार आहेत, सामाजिक, आर्थिक व राजकीय. सामाजिक न्याय म्हणजे जात, वर्ण, वंश, धर्म, लिंग इत्यादी घटकावर आधारित कोणताही सामाजिक भेदभाव न करता सर्व नागरिकांना समान वागणूक दिली जाणे. आर्थिक न्याय म्हणजे आर्थिक घटकांच्या आधारावर लोकांमध्ये भेदभाव न करणे. यामध्ये संपत्ती, उत्पन्न व मालमत्ता यांच्या ठळकपणे दिसून येणारी विषमता दूर करणे अंतर्भूत आहे. राजकीय न्याय म्हणजे सर्व नागरिकांना समान राजकीय अधिकार, सर्व राजकीय पदांसाठी समान संधी आणि सरकार मध्ये आपले मत व्यक्त करण्याची समान संधी होय. स्वातंत्र्य
स्वातंत्र्याचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, राईट टू फ्रीडम, हा लोकशाही जीवन पद्धतीचा आत्मा आहे. मानवी जीवनाचे इथे एक प्रधान मूल्य आहे. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाच्या विकासासाठी आणि त्या योगे समाज कल्याण साधण्यासाठी स्वातंत्र्याची आवश्यकता असते. घटनेच्या 19व्या कलमामध्ये नागरी स्वातंत्र्यात असलेल्या सर्व महत्वाच्या हक्कांचा उल्लेख आहे. सर्व नागरिकांना खालील हक्क राहतील असे घटनेच्या कलम 19 मध्ये नमूद करण्यात आले आहे. नंबर 1, भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. नंबर 2, शांततापूर्वक आणि निशस्त्र सभा भरविणे. नंबर 3, संस्था आणि संघटना स्थापन करणे. नंबर 4, भारतीय प्रदेशात कोठेही मुक्तपणे संचार करणे. नंबर 5, भारतीय प्रदेशात कोठेही राहणे अथवा कायम वास्तव्य करणे. नंबर 6, मालमत्ता मिळवणे, धारण करणे अथवा विकणे. आणि नंबर 7, कोणताही व्यवसाय धंदा अगर व्यापार करणे. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, किमान बंधनाशिवाय स्वातंत्र्याला अर्थ नाही. थँक्यू मॅडम. आता मॅडमने बऱ्याच गोष्टीचं वाचन केलेलं आहे. थँक्यू सो त्याच्यामध्ये मच. आपण जर पाहिलं तर प्रत्येक शब्दाचा अतिशय व्यवस्थितरित्या अर्थ दिलेला आहे. तर त्यामध्ये कशा पद्धतीने समता म्हणजे काय, बंधुभाव म्हणजे काय, न्याय म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, तर ह्या सगळ्या संज्ञा इथे क्लिअर केलेल्या आहेत. त्याचबरोबर पुढचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, सार्वभौम आणि समाजवादीची सुद्धा त्यांनी व्याख्या वाचून दाखवली. प्रजासत्ताक, न्याय म्हणजे काय, त्यानंतर 19वं जे कलम आहे ते आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्याच्यामध्ये काय काय दिलेले आहे, तर आपल्याला या सगळ्या 7 गोष्टी, त्याच्यामध्ये जे हक्क आहेत ते आपले हक्क दिलेले आहेत, की आपल्याला काय काय हक्क आहेत. सगळ्यात महत्त्वाच्या 7 गोष्टी आहेत. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे तर किमान बंधनाशिवाय स्वातंत्र्याला अर्थ नाही. बरोबर आहे की नाही? तर स्वातंत्र्य, पारतंत्र्य आणि स्वैराचार या 3 गोष्टी आहेत. म्हणजे एखादी गाय बांधल्यानंतर तिला पूर्ण गळ्याला मांस फास आळून बांधणं म्हणजे पारतंत्र्य. त्याच गाईला थोडा मोकळा दोर देऊन तिला फिरता येईल एवढं बांधणं म्हणजे स्वातंत्र्य. आणि त्या गायीने कुटासित पळून जाणं म्हणजे स्वैराचार. तर स्वैराचार याच्यामध्ये अपेक्षित नाहीये. भारतीय राज्यघटनेची काही मूलभूत वैशिष्ट्ये आहेत, ती बघणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामध्ये जनतेच्या सार्वभौमत्वावर आधारित घटना. भारतीय संविधानाचे सर्वात महत्वाचे व प्रथम वैशिष्ट्य म्हणजे ही राज्यघटना जनतेने स्वीकारली. तिचा मूळ आधार आणि शक्ती जी आहे ती जनता आहे. घटनेची प्रस्तावना सुरू होते, आम्ही भारताचे एक सार्वभौम लोकशाही गणराज्य निर्माण करण्याचे प्रतिज्ञापूर्वक ठरवून, मग बाकी सगळं मध्ये आहे. सन 1949 नोव्हेंबर महिन्याच्या 26 तारखेस ही घटना मान्य करीत आहोत. तर हे म्हणजे जनतेच्या सार्वभौमत्वाला केंद्रस्थानी ठेवलेले आहे. निर्मित आहे, लिखित आहे आणि व्यापक आहे. भारतीय राज्यघटना व्यापक विस्तृत आहे. मूळ राज्यघटनेत 395 कलमं होती, आजही कलमेच आहेत. काही पुस्तकात भारतीय घटनेत 459 कलमे असल्याचं आहे दिलेलं आहे. मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे, घटक राज्यघटनेच्या, यामुळे भारतीय राज्यघटना विस्तृत आणि व्यापक झालेली आहे. आता सार्वभौम आणि लोकतांत्रिक गणराज्य. भारतातील सर्वोच्च सत्ता आता भारताच्या बाहेर नाही तर भारतातच आहे. अंतर्गत दृष्टिकोनातून भारतीय जनतेवर, जमिनीवर, पाण्यावर, वायूवर केवळ भारतीय लोकांचा संपूर्ण अधिकार आहे. लोकतांत्रिक, प्रजासत्ताक, लोकशाही राज्य याचा अर्थ भारतात सर्व सत्ता जनतेच्या हाती आहे. गणराज्य म्हणजे हा शब्द काय, या शब्दाचा अर्थ आहे भारतात शासनाचा प्रमुख नियुक्त नव्हे तर जनतेमार्फत निर्वाचित असेल, निवडलेला असेल, जनतेने निर्वाचनाद्वारे निवडलेला राष्ट्रपती सुद्धा असेल. त्यानंतर राज्यघटनेमध्ये अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, ते म्हणजे आपली राज्यघटना परिदृढ आहे आणि परिवर्तनेच्या समन्वय साधते. भारतीय राज्यघटनेचा काही भाग बदलण्यासाठी लोकसभा, राज्यसभेमध्ये विधेयक मांडावे लागतात आणि त्या विधेयकांना 2/3 बहुमत आणि अर्ध्यापेक्षा अधिक घटक राज्यांच्या विधानसभेची मान्यता आवश्यक आहे, तरच बहुमत मिळते, तर मग एखादा नवीन कायदा पारित होत असतो.
राज्यघटना ही परिदृढ आहे, मात्र भारतीय राज्यघटनेचा काही भाग अगदी साध्या बहुमताने देखील बदलता येतो. उदाहरणार्थ कलम 2, 3, 4 आणि 169 ची दुरुस्ती सहजपणे करता येते. भारतीय राज्यघटना कशी आहे असा जर प्रश्न आला तर अंशतः परिदृढ आहे आणि अंशतः परिवर्तनीय, म्हणजे थोडी फ्लेक्सिबल आहे आणि थोडी रिजिड आहे. म्हणजे सगळंच बदलता येणार नाही आणि सगळंच बदलता येणार नाही, पण थोडंसं काही बदलता येईल आणि परिवर्तनीय आहे असं तिथे दिलेलं आहे. काही ठिकाणी कठोर आहे. त्यानंतर धर्मनिरपेक्ष राज्य, भारत धार्मिक राज्य नाही आणि भारत धर्माविरोधी राज्य पण नाही. भारत धार्मिक संकीर्णतेच्या विचारापासून दृढ आहे, धर्माच्या बाबतीत तटस्थ आहे. एकात्म संघ राज्य, भारतीय घटनेच्या पहिल्या कलमात म्हटले आहे की भारत संघ राहील, भारत राज्यांचा एक संघ असेल. संघराज्य शब्दाचा प्रयोग न करता संघराज्याची स्थापना केली आहे. स्थूल स्वरूपात भारतात संघराज्य आहे. भारतात एकेरी नागरिकत्व हे वाक्य महत्वाचं आहे. भारतात संघराज्य पद्धती आहे, पण तिचा कल एकात्म पद्धतीकडे आहे. संसदीय शासन पद्धती, संसदीय शासन पद्धतीमध्ये दोन प्रमुख असतात, एक राष्ट्रपती, दुसरा पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ. यामध्ये घटनात्मक प्रमुख राष्ट्रपती हा नामधारी असतो, तर संसदेला कार्यपालिका जबाबदार असते. मूलभूत अधिकार, मूलभूत कर्तव्य. मूलभूत अधिकार नागरिकांना दिलेले आहेत. कुठल्याही स्थितीत शासन ते हिरावून घेऊ शकत नाही. यावर विवेकी बंधने आहेत, ते 6 प्रकारचे आहेत. ही कर्तव्य 1976 मध्ये 42व्या घटना दुरुस्तीने 11 मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. स्वतंत्र न्यायपालिका आहे. संघराज्याचं स्वरूप कायम ठेवण्याची जबाबदारी न्यायपालिकेवर आहे. स्वतंत्र आयोग आहेत, त्याच्यामध्ये निवडणूक आयोग, नियंत्रण व महापरिलेखा परीक्षक, लोकसेवा आयोग, हे सगळे स्वतंत्र आयोग आहेत. संसदेचं सर्वश्रेष्ठत्व व न्यायालयाच्या अधिकाराचा समन्वय. भारतीय सर्वोच्च न्यायालय देखील घटनेशी विसंगत असणारा कायदा घटनाबाह्य घोषित करू शकते. अशा प्रकारे संसदेच्या सार्वभौमत्वाचा व न्यायालयीन श्रेष्ठत्वाचा समन्वय भारतीय राज्यघटनेमध्ये आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सर्वांना 18 वर्ष झाल्यानंतर मतदानाचा अधिकार आहे. दुहेरी नागरिकत्व नाही चालणार, आपल्याकडे एकेरी नागरिकत्व आहे. अल्पसंख्याक आणि जे बॅकवर्ड क्लासेस आहेत त्यांच्यासाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. त्यांची संस्कृती जपण्याचा त्यांना अधिकार दिलेला आहे. सामाजिक क्षमतेसाठी सुद्धा तरतुदी आपल्या ते बघ तिथे जाऊ दे, जसं तिथे ते पाहतून पसारण दिलेलं लावतो. त्यानंतर सामाजिक क्षमतेसाठी तरतुदी आहेत कलम 17 नुसार. हे लक्षात ठेवा, कलम 17 फार महत्वाचे आहे. अस्पृश्यता नष्ट करण्यात आलेली आहे. आणीबाणीच्या तरतुदी सुद्धा आहेत. कलम 352 राष्ट्रीय आणीबाणी आहे. कलम 356 राज्यात आणीबाणी आणि 360 आर्थिक आणीबाणी, हे 3 कलम लक्षात ठेवायचे आहेत. 352 राष्ट्रीय आणीबाणी, 356 राज्यात आणीबाणी आणि 360 52 456 60 या पद्धतीने तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. 360 नुसार आर्थिक आणीबाणी घोषित करता येते. राष्ट्रभाषेची तरतूद करण्यात आलेली आहे. भारतीय घटनेने हिंदी भाषेस देवनागरी लिपीसह राष्ट्रभाषेचे स्थान दिले आहे. तरी देखील इंग्रजी देखील अनिश्चित काळासाठी कार्यरत राहण्यास मंजुरी आहे. न्यायालयीन पुनर्विलोकन केंद्रीय आणि राज्याच्या प्रमुखाने काढलेला आदेश जर राज्य घटनेशी विसंगत असेल आणि मूलभूत अधिकारावर अतिक्रमण होत असेल तर तो आदेश न्यायालय घटनाबाह्य ठरू शकते. मूलभूत चौकट हे एक वैशिष्ट्य आहे. मूलभूत चौकट म्हणजे भारतीय घटनेचा गाभा जो आहे तो बदलता येत नाही. एक खटला झाला होता भारतामध्ये, तो होता 24 एप्रिल 1973 मध्ये. केशवानंद भारतीय खटला म्हणतात त्याला. त्याच्यात असं स्पष्ट केलं होतं की भारतीय संसद कलम 368 कलमान्वये भारतीय घटनेत बदल करू शकते, पण मूलभूत चौकट नष्ट करता येणार नाही. समाजवाद हा शब्द उद्देश पत्रिकेत 42व्या घटना दुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलेला आहे. कल्याणकारी राज्य भारतीय घटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मार्गदर्शक स्वरूप दाखवते. घटनेचा उद्देश कल्याणकारी राज्य निर्माण करणार आहे. मार्गदर्शक तत्वांमुळेच राज्यात समाजहितासाठी अनेक सकारात्मक गोष्टी कराव्या लागत आहेत. काही महत्वपूर्ण तारखा दिलेल्या आहेत या ठिकाणी. घटना समितीची निवडणूक 1946 ला झाली.
नंतर घटना समितीची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 ला झाली. त्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 ला स्वीकृती झाली. अंमलबजावणी 26 जानेवारी 1950 ला झाली. तेव्हापासून आपण प्रजासत्ताक दिन साजरा करतो. राष्ट्रध्वजाला मान्यता आपण दिली 22 जुलै 1947. राष्ट्रगीताला मान्यता दिली 24 जानेवारी 1950. पहिली सार्वत्रिक निवडणूक 1952 मध्ये झाली. पहिला वित्त आयोग 1951 मध्ये आला. योजना आयोग आला 15 मार्च 1950. पंचायत राज सुरू झाले 2 ऑक्टोबर 1959. हिंदू विवाह अधिनियम 1955. वन्यजीव संरक्षण अधिनियम 1972. वन संरक्षण अधिनियम 1980. पर्यावरण संरक्षण अधिनियम 1986. जलप्रदूषण 1974. वायू प्रदूषण बचाव 1981. बालमजुरी निषेध 1986. 73वी घटना दुरुस्ती ही फार महत्वाची, 24 एप्रिल 1993. या महत्वाच्या घटना दुरुस्ती आहेत. भारताची मानचिन्ह काय काय आहेत बघा. राष्ट्रध्वज, घटना समितीने 22 जुलै 1947 रोजी राष्ट्रध्वजाला संमती दिली. रचना सगळ्यांना माहिती आहे. वरचा भाग केसरी, मधला पांढरा, तळाचा गडद हिरवा, 3 रंगांचा समांतर आडव्या पट्ट्या आहेत. पांढऱ्या रंगांच्या पट्टीवर 24 आऱ्यांचे निळ्या रंगाचे चक्र आहे. हे चक्र सारनाथ येथील अशोक चक्रावरून घेतले आहे. प्रमाण हा प्रश्न विचारला गेला टीईटी मध्ये. राष्ट्रध्वजाच्या लांबी रुंदीचे प्रमाण हे 3:2 आहे. राष्ट्रचिन्ह जे आहे त्याच्यात अशोक स्तंभ आहे, त्यात 4 सिंह आहेत. सारनाथ येथून घेण्यात आले. 26 जानेवारी 1950 ला आपण त्याचा स्वीकार केलाय. राष्ट्रगीत जनगण मन हे राष्ट्रगीत म्हणून 24 जानेवारी 1950 रोजी स्वीकारले. हा आपला तिरंगा आहे, हे आपलं राष्ट्रचिन्ह आहे, हे आपलं राष्ट्रगीत आहे. दृष्टिक्षेपामध्ये राज्यघटनेतील विभाग एकूण कलमे, विभाग किती आहेत बघा. तर साधारणपणे इथे 10 विभाग आपल्याला दिसत आहे. तर जवळजवळ इथे 22 विभाग दिलेले आहेत. परिशिष्ट जे आहेत ते 12 आहेत. आणि त्यानंतर नागरिकांची जसे हक्क दिलेले आहेत तशी नागरिकांची मूलभूत कर्तव्ये सुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहे, की नागरिकांनी कसं वागलं पाहिजे. या संदर्भातली माहिती या पीडीएफ मध्ये आहे. ओके, याचा उरलेला उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत. त्यामध्ये 1-2 भाग आपण बघूया. तोपर्यंत आता दृष्टिक्षेपामध्ये राज्यघटनेतील विभाग जे आहेत, संघ त्यातील भूप्रदेश 1 ते 4, विभाग 1. विभाग 2 मध्ये नागरिकत्व दिलंय, कलम आहे 5 ते 11. विभाग 3 मध्ये मूलभूत हक्क जे आपल्याशी रिलेटेड आहे, 12 ते 35. विभाग 4 मध्ये राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्वे 36 ते 51. 4 अ समाविष्ट झालाय, मूलभूत कर्तव्य 51 अ. 5 केंद्र सरकारची संपूर्ण माहिती 52 कलम ते 151 कलमांपर्यंत आहे. 6 राज्य सरकारची कर्तव्य काय काय आहेत, 152 ते 237 कलम आहेत. विभाग 8 मध्ये केंद्रशासित प्रदेश मोडतो, 239 ते 242. 9व्या विभागामध्ये पंचायतच्या संदर्भात कलम आहेत, 243 ते 243 ओ असं केलेलं आहे. 10 अनुसूचित आणि आदिवासी क्षेत्रासाठी 244 ते 244 अ. 11वा विभाग केंद्र व राज्य घटक यांचा संबंध, 245 ते 263. 12व्या विभागामध्ये वित्त मालमत्ता करार फिर्याद, 364 ते 300 अ. 13वा विभाग हा व्यापार उद्यम आणि दळणवळण, 301 ते 307 कलम. 14वा विभाग हा केंद्र आणि राज्यांतर्गत सेवा, 308 ते 323. 14 अ मध्ये न्यायासन दिलेले ट्रिब्युनल्स दिलेले आहेत, 323 अ ते 323 ब. 15वा विभाग हा निवडणुकांचा आहे, जो आता चालू आहे, 324 आणि 329 अ मध्ये संपूर्ण कायदे त्याच्यात दिलेले आहेत. 16वा विभाग हा अनुसूचित जाती जमाती इतर मागास वर्ग आंग्ल भारतीय आहे त्यांच्यासाठी आहेत, 330 ते 342. 17वा कार्यालयीन भाषेशी संबंधित आहे. 18वा विभाग हा आणीबाणी विषयक आहे, 343 ते 351. 19वा विभाग हा संकीर्ण आहे, 352 ते 360. 20वा विभाग हा घटना दुरुस्तीसाठी आहे, 361 ते 367. 21वा विभाग हा तात्पुरत्या संक्रमणीय आणि ज्या विशेष तरतुदी आहेत त्यांच्या संदर्भात आहे, लागायच्या 368 कलम आहे. आणि बावीसावा विभाग राहिला जो आहे, तर हा 22वा जो विभाग आहे
तो लघुशीर्षक आरंभ हिंदीतील अधिकृत संहिता रद्द करणे या संदर्भातलं आहे. बाकीचा भाग आपण परिशिष्टांचा उद्या बघूया. उद्या नवीन माहितीसह भेटूया. गुड नाईट, शुभरात्री. अच्छा।